हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते। सध्या वातावरणामध्ये बदल झालेला आहे, थोडीशी थंडीही कमी झालेली आहे। तर यामुळे ज्याही लोकांची इम्युनिटी पॉवर कमी आहे, रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, अशा लोकांना सर्दी खोकल्याचा त्रास उद्भवत असतो। वातावरणातील बदलामुळे जर तुम्हाला सर्दी खोकला, घशामध्ये खवखव होत असेल, वारंवार तुमच्या नाकामध्ये असं काहीतरी गुतल्यासारखं जाणवत असेल, तुमचं नाक पॅक होत असेल, घशामध्ये टोचल्यासारखं जाणवत असेल, तर या सर्वांवरती आज आपण एक अगदीच साधा सोपा आणि सर्वांना करता येईल असा साधा सोपा या ठिकाणी एक उपाय बनवणार आहोत। तर मित्रांनो, उपायाला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। तुमच्या एका लाईकने मला नाविन्यपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा मिळते। चला तर मग आता आपण उपायाला सुरुवात करूयात। तर या ठिकाणी मी सर्दी खोकल्यावरती अगदीच साधे सोपे आणि 2 उपाय एकाच दिवशी करण्यास सांगणार आहे। तर सर्दीवरती फक्त एक उपाय, तर माझे एक व्ह्यूअर्स आहेत, त्या व्ह्यूअर्सना अत्यंत गरज आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे। सर्दीवरती उपाय हवा आहे। तर जर तुम्हाला जास्त सर्दी झालेली असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर प्रत्येकाच्या घरामध्ये हे जे पीठ दिसत आहे हे आहे बाजरीचं पीठ। तर आपण बाजरीच्या पिठाने आपण रात्री झोपण्यापूर्वी वाफ घ्यायची आहे। तर गॅसवरती मी छोटी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। तर त्यामध्ये आपण 1 चमचा हे बाजरीचं पीठ ॲड करायचं आहे आणि या बाजरीच्या पिठाची धुरी घ्यायची आहे। धुरी घ्यायची आहे म्हणजे काय, तर आपण या बाजरीच्या पिठाची वाफ घ्यायची आहे आणि ही वाफ घेतल्यानंतर आपण पाणी पिणे पूर्णतः टाळायचं आहे। जेवणानंतरचा हा झाला एक उपाय। आणि या उपायानंतर आपण दुसरा उपाय करणार आहोत, तो म्हणजे आपण हळकुंड घेतलेला आहे। दुसरा जो पदार्थ आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हे आहे हळकुंड। तर या हळकुंडाला देखील आपण छोटंसं एक तुकडा काढायचा आहे आणि तो देखील आपण हलकासा तव्यावरती भाजून घ्यायचा आहे। तर हा जो हळकुंडाचा तुकडा आहे तो आपण चघळून चघळून खायचा आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, तर आपल्या घशाचे पूर्णतः इन्फेक्शन बरे होणार आहे आणि आपला घसा एकदम रिकवर होणार आहे, घसादुखी थांबणार आहे, घशामध्ये खवखव होणे, टोचणे या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे थांबणार आहेत। हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात। हळद ही आयुर्वेदातील अतिशय उपयुक्त असा हा घटक आहे। तर त्यामुळे सर्दी खोकला, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी देखील हळदीचा आपल्याला खूप सारा हातभार लागत असतो। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या स्टेजला पीठ हे भाजल्यानंतर हा जो तुम्हाला धूर दिसत आहे, या धुराची आपण वाफ घ्यायची आहे। यामुळे तुमची सर्दी एकाच दिवसामध्ये पूर्णपणे बरी होणार आहे। तर ही वाफ घेतल्यानंतर या हळकुंडाचा एक तुकडा आपण चघळून चघळून खायचा आहे आणि तसंच पाणी न पिता आपण रात्रभर असंच झोपायचं आहे। फ्रेंड्स, मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, तुमची जी काही सर्दी आहे, घशाचं इन्फेक्शन आहे, खोकला आहे, ताप आहे, या सर्व समस्या एका रात्रीमध्ये म्हणजे काही तासांमध्ये तुम्हाला लगेच याचा फरक जाणवणार आहे। तर फ्रेंड्स, अत्यंत साधा सोपा आणि सर्वांना करता येण्यासारखा हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की ट्राय करा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। नवीन विषयासह लवकरच भेटू, तोपर्यंत टेक केअर।